महाराष्ट्रामध्ये नगरपंचायतीच्या निवडणुकीचा निकाल आलेला आहे आणि कौल जो आहे तो भाजपच्या बाजून आलेला आहे, परंतु याची कारणं काय आहेत? दोन नंबर, तीन नंबर, चार नंबरवर इतर पक्ष महाविकासाकडेचे का फेकले गेलेले आहेत आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत माजी मुख्यमंत्री, विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीसजी. देवेंद्रजी, मला सांगा, पंचायतीच्या निवडणुकीमध्ये पंचायत कोणाची झाली नेमके? पंचायतीच्या निवडणुकीमध्ये पंचायत तर शिवसेनेची झालेली दिसते, कारण त्यांचे मुख्यमंत्री असताना ते चौथ्या क्रमांकावर गेले आहेत. पण एकूणच जर पंचायतीच्या निवडणुकीचं विश्लेषण आपण केलं तर महाविकास आघाडी सरकार आल्यापासून जेवढ्या निवडणुका झाल्या, ग्रामपंचायत असो, बाय इलेक्शन्स असो, प्रत्येक निवडणुकीमध्ये एक नंबरचा पक्ष भारतीय जनता पक्षच ठरला आहे. याचा अर्थ असा आहे की भाजपवर आणि माननीय मोदीजींवर महाराष्ट्रातल्या जनतेचा आजही पूर्ण विश्वास आहे. या निवडणुकीत आम्ही बघितलं सत्तेचा गैरवापर, प्रचंड पैशाचा वापर तिघही ठिकठिकाणी टॅसिट अंडरस्टँडिंगमध्ये होते, तरीही भारतीय जनता पार्टी पहिल्या क्रमांकाचा पक्ष झाला. त्यामुळे मला असं वाटतं की एकूणच जनतेचा विश्वास या ठिकाणी आहे आणि विशेषतः मी जनतेचा आभार तर मानेनच, पण आमचे भारतीय जनता पक्षाचं जे केडर आहे, आमचे अध्यक्ष चंद्रकांतदादा पाटील आणि संपूर्ण आमचं जे केडर आहे, त्या केडरने आमच्या नेत्यांनी केलेल्या मेहनतीचं फळ आहे. अच्छा, ओबीसी फॅक्टर किती महत्वाचा पूर्ण ठरलेला आहे? कारण आपण बीडमध्ये सुद्धा पाहिलेलं आहे की तिथे पंकजा मुंडे जे आहेत, तर तिथं एक विजयाचा जो आहे गुलाल उधळला गेलाय, पुन्हा इतर ठिकाणी सुद्धा कसं बीड असेल किंवा ओबीसी फॅक्टर हा कितपत महत्वाचा वाटतो, कारण तिथे तर कॅबिनेट मंत्री होते. नाही, असं आहे की ओबीसी हा फॅक्टर महत्वाचा आहेच. भारतीय जनता पक्षाचा बेस ओबीसी आहे आणि या तीन पक्षांनी मिळून ओबीसीचा जो विश्वासघात केला तो आता जनतेच्या समोर उघड झालाय. म्हणजे दोन वर्ष केंद्र सरकारकडे बोट दाखवत ते डेटा देत नाही, ते डेटा देत नाही आणि काल मात्र यांचे वकील हे सर्वोच्च न्यायालयात म्हणतात की आमच्याकडे डेटा आहे, आम्ही तो देतोय. त्याच्यामुळे हे सगळा जो खेळ खंडोबा यांनी केला त्यामुळे संपूर्ण ओबीसी समाज हा भाजपच्या पाठीशी. हा डेटा जो आहे ना तो मिस्टर इंडियाच्या चित्रपटामधला अचानक आलेला आहे. मला सांगा की हे अचानक डेटा येणं कसं काय? अगोदर दोन वर्ष हा डेटा नव्हता, मग हा डेटा कोणता आहे? तो ऑथेंटिक आहे का, काय माहिती आहे आपल्याकडे? मला आता तरी ही कल्पना नाही कुठला डेटा सादर होणार आहे, पण एक गोष्ट जी मला माहिती आहे, म्हणजे हा माझा अंदाज आहे, मराठा आरक्षणाच्या वेळी जे एक सर्वेक्षण आपण केलं होतं त्यावेळेस, म्हणजे ते राज्य मागासवर्ग आयोगाने, त्यावेळेस मराठा समाज आणि ओबीसी समाज असं दोन्हीचा डेटा कलेक्ट केला होता. ह्या कदाचित तो डेटा असू शकतो, तो ऑथेंटिकेटेड डेटा आहे आणि मराठा जजमेंटमध्ये सर्वोच्च न्यायालयाने तो डेटा नाकारलेला नाहीये. उलट त्यांनी सांगितलंय की आम्ही या डेटाच्या खोलात जाणार नाही. दुसऱ्यातला महत्वाचा विषय असा आहे की 2020 साली एक जजमेंट माननीय चंद्रचूड साहेबांच्या बेंचने दिलेला आहे, ज्यात त्यांनी सांगितलंय की राज्य मागासवर्ग आयोग किंवा राज्य सरकार अशा प्रकारचा डेटा जर सबमिट करत असेल तर त्याच्या ऑथेंटिसिटीमध्ये जाण्याचं कोर्टाला कारण नाहीये. तो ऑथेंटिक मानून त्याचे निष्कर्ष बरोबर आहेत की नाही हे कोर्टाने बघितले पाहिजे. बरं, पण हा जो डेटा आहे तो ऑथेंटिक ठरू शकतो का? म्हणजे की तेव्हा जो केला होता, कारण मराठा आरक्षणामध्ये सुद्धा तोच वापरला होता, तर मग हे अगोदर सरकारला का सुचलं नाही दोन वर्ष? कारण आताची ही निवडणूक आहे, त्याच्यामध्ये फायदा तरी झाला असता. नाही, माझा हा अंदाजच आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर मी अधिक बोलू शकणार नाही. ते कोणता डेटा सादर करतायत हे कळलं तर मी त्या संदर्भात बोलू शकेल, पण मला असं वाटतं की राज्य सरकार ऑथेंटिक डेटा सादर करेल आणि नीट डेटा जर सादर केला तर यातनं मार्ग निश्चित निघेल. मला वाटतं का पुढची निवडणूक जी आहे ती ओबीसीच्या ज्या जागा आहेत त्या वाटप करून होऊ शकेल? 100% होऊ शकेल, मला पूर्ण विश्वास आहे, कारण ओबीसीचं आरक्षण सुप्रीम कोर्टने स्ट्राईक डाऊन केलं नाही, ते स्टँड डाऊन केलं आहे. स्ट्राईक डाऊन केलं तर कठीण असतं. स्टँड डाऊनचा अर्थ आरक्षणाचा सेक्शन कायम आहे पण तो वापरता येणार नाही, कारण तुम्ही ट्रिपल टेस्ट पूर्ण केली नाही. ट्रिपल टेस्ट पूर्ण केली की तुम्हाला ते वापरता येईल, त्यामुळे आत्ता जरी आपण हे पूर्ण केलं तर आपल्याला हे करता येईल. अच्छा, मला आणखीन एक विचारायचं की या निवडणुकामध्ये अनेक ठिकाणी म्हणजे भाजप एक नंबरचा ठरलेला आहे, परंतु काही मतदारसंघामध्ये सुद्धा भाजपची पिछेहाट झालेली आहे, उदाहरणार्थ कर्जत असेल किंवा इतर असेल. असं आहे की कर्जतमध्ये ज्या प्रकारे लोकशाहीची हत्या करण्याचं काम हे राष्ट्रवादी काँग्रेसने केलं, आमचे फॉर्म भरलेले उमेदवार हे
वेगवेगळ्या दबावाखाली आणून त्यांना फॉर्म वापस घ्यायला लावण्यापासून जे काही त्या ठिकाणी झालं इट वॉज नॉट अ फेअर गेम. आणि मला असं वाटतं की शेवटी ठीक आहे इलेक्शनमध्ये कमी अधिक होत असतं, मी काही याला फटका मानत नाही, चांगली मतं आम्हाला तिथल्या जनतेने दिली आहे आणि भविष्यात मला विश्वास आहे की जनता आमच्या प्राध्यापक राम शिंदेंच्या मागेच उभी राहील. मसल पॉवर तिथं वापरली गेली का रोहित? नाही दिसतच आहे, मनी पॉवर मसल पॉवर सगळ्या पॉवरचा वापर दिसतोय. परंतु मग नगरपंचायतीमध्ये मुख्यमंत्री असताना अशी वेळ का येते की चौथ्या नंबरवर जावं लागतं? हे याचं आत्मचिंतन हे शिवसेनेने करण्याची आवश्यकता आहे. कारण हे खरंच आहे की आतापर्यंत जेवढे इलेक्शन या दोन वर्षात झाले प्रत्येक निवडणुकीत मुख्यमंत्र्यांचा पक्ष हा चौथ्या क्रमांकाचा झालाय. पण तुम्ही पण अनालिसिस केलं असणार, कोणता वोट बँक जो आहे तो शिवसेनेच्या हातून जातोय, ओबीसी का हिंदू? असं आहे की शिवसेनेच्या भरोशावर राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे स्वतःची वोट बँक तयार करतायत आणि शिवसेनेला रोज खाली खाली जावं लागतंय. आज तुम्ही बघा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो आहे हा जिथे शिवसेनेचा आमदार आहे आणि राष्ट्रवादीचा आमदार पडलेला आहे किंवा तिथला त्यांचा कॅन्डिडेट पडलाय ते पूर्णपणे त्या कॅन्डिडेटच्या मागे उभे राहतात, त्या कॅन्डिडेटला पैसे देत आहेत, त्याची कामं करतायत. म्हणजे त्यांच्याच आघाडीतला सेनेचा आमदार याची कामं होत नाही पण पडलेल्या आमदाराची कामं होतात. या सगळ्या गोष्टीमुळे निश्चितच सेना खाली जाणार आहे. पुनरावृत्ती बीएमसीमध्ये होईल? निश्चित होणार, निश्चित होईल. एकच प्रश्न आणखीन, शिवसेनेचा जो हिंदुत्वाचा जो वोट बँक आहे तो कितपत त्यांच्या सोबत आहे असं दिसतंय? असं आहे की हिंदुत्वाचा वोट बँक म्हणण्यापेक्षा ज्या लोकांना राष्ट्रवाद आवडतो अशी जी मंडळी आहेत ही आमची मतदार होती आणि त्यांची मतदार होती. पण आता शिवसेनेचं हिंदुत्व हरवलेलं आहे, बाळासाहेबांचं हिंदुत्व शिवसेनेकडे शिल्लक राहिलेलं नाही आणि हिंदुत्वाचं तत्व आता शिवसेना वाचवू शकेल हे वाटत नाही. कारण त्यांच्याकडे बोलल्यापुरतं हिंदुत्व आहे, डायलॉगबाजी करतात हिंदुत्वाची, आम्ही अशा आहोत आम्ही तशा आहोत. डायलॉगबाजीच्या पलीकडे हिंदुत्वाकरता शिवसेनेने काही केलंय हे दिसत नाही. डायलॉगबाजीने कधी हिंदुत्व सिद्ध करता येत नाही, त्यामुळे जनता त्यांना निश्चित त्यांची जागा दाखवेल. संजय राऊत हे सुद्धा डायलॉगबाजी करतायत, नटसम्राट तुम्ही त्यांना उपमा दिली. संजय राऊत हे सकाळी एक बोलतात, संध्याकाळी वेगळं बोलतात, दुसऱ्या दिवशी सकाळी वेगळं बोलतात, हे तेच करू शकतात.